मोगोचे सरकार सत्तेर आयल्यार इंग्लीश माध्यमाच्या शाळांक अनुदान दिवपाचो निर्णय रद्द करतले. कोंकणी आनी मराठी भाशेक समान दर्जो दिवपाचें उतर मोगोन जाहीरनाम्यांत दिलां. मोगोन आपलो जाहीरनामो शुक्रारा जाहीर केलो. प्रत्येक गांवांत ग्राउंड आनी लायब्ररी, प्रत्येक स्कुलाक 2 ते 4 बसी, खांडेपारा आनी बोरये पूल, बाणस्तारी पणजे रस्तो 4 लेन करपाचें उतर मोगोन दिलां. पण आमची भूमिका ही आमची भूमिका ही की कोंकणी आणि मराठी हितूनच अनुमान दिवपाचे ना. हे मराठी किंवा कोंकणीच असलं पाहिजे ह्याच्या बाजूने आहोत आणि तेही आमचा त्यासाठी पहिलं कलम आहे. कारण ह्याच्यापासून आम्ही मागं हटणार नाही. कारण तसं बघायला गेलो तर गोव्याची संस्कृती वगैरे सर्व या भाषामध्ये ठेवलेली आहे, ती आम्हाला हवी आहे. त्याच्यानंतर जे कोकणीबरोबरच मराठीला तिचं योग्य ते मानाचं स्थान देण्यास कटिबद्ध आणि कोकणी व मराठीचा वापर प्रत्यक्ष व्यवहारात करण्यासाठी ठोस उपाय अंमलात आणले जातील. पाचवा कलम आहे की बेरोजगारीवर समूळ निर्मूलनासाठी प्रदूषण विरहित उद्योगधंद्याचे जाळे विणण्यासाठी खास मोहीम व सदर जे उद्योगधंदे असतील ते उद्योगधंद्याचं जाळे विणण्यासाठी गोव्यातील जे भूमिपुत्र असेल त्यांना प्राधान्य दिलं पाहिजे. पर्यावरणाचा समतोल राखून कायदेशीर खाण उद्योगांना वाव व बेकायदेशीर खाणींना आळा घालण्यासाठी कठोर उपाययोजना. रोजगारभिमुख शिक्षण व्यवस्था आणण्यास कटिबद्ध. आम्हाला नुसतं व्हाईट कलर जॉब मुलं पुढं करायचे नाहीत, आम्हाला त्यांना काम दिलं पाहिजे आणि त्या दृष्टीनं त्यांचं शिक्षण झालं पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. आणि मग आता जे आमच्या पक्षामध्ये जे कुळ आणि मुंडकरांचे जे कायदे आम्ही करण्यात आला बेनिफिशियल लॉ, त्याच्यामध्ये आता बघतो आहोत कितीतरी केसेस खटले प्रलंबित आहेत. त्याच्यासाठी एकदम शिस्तबद्ध वेळ आणि काळ याचं भान ठरवून त्यांना एक टाईम बाउंड केलं पाहिजे, वेळ दिला पाहिजे. व 1 वर्षामध्ये 2 वर्षामध्ये हे सगळे खटले निकालात गेले पाहिजे. नंतर सुंदर व स्वच्छ गोवा निर्मितीसाठी कचरा निर्मूलन मोहीम. तर ही सगळी 22 कलमं आहेत. ते इट इज अ स्ट्रॉंग नाही, इट इज परमनंट युती म्हटलं उपकार का म्हणजे इफ यू टेक 5 years. सभापतींनी आपणे दवरिल्ले उमेदवार सोपटे, पालयेकार, पाटणेकार, रुद्रेश आनी इजिदोर मेळून 8 उमेदवारांचे जैत कोणूच आणूंक शकना अशें भलायकी मंत्री विश्वजीत राणे म्हणटा. गोंय काँग्रेसीचें हें सोनिया गांधीक दाखोवपाचें आशिल्ल्यान सांखळेच्यान प्रताप गांवसाक वेचून दियात असो उलो सांखळे जाल्ल्या जाहीर सभेत उलयतना विश्वजितान मारलो. हांव निवडून येतलोच, साहेब निवडून येतलो, राजेश पाटणेकर निवडून येतलो, रुद्रेश निवडून येतलो. पण हे आमी जेन्ना सगळे निवडून येता, आमचो सोपटे बी फुडें पावला, आतां रिपोर्ट असो येता, आणि आमचो शिवोलीचो निवडून येतलो, काणकोण इजिदोर निवडून येतलो. हे कोण थारू शकना. ही जे वारा जे चल्ल्या, लोक विकास पळयता आणि विकास आणि रोजगार हे दोनूच गोष्टीचे प्रत्येक आई प्रत्येक वडील हांकां दिसता आमी कश्ट करून भुरग्यांक शिकयता, एक बऱ्यापैकी खंय तरी लागचो ह्या उद्देशान आमी काम करूया. पण मागता तुमचे कडेन जे कोण दुखयला, हांव काँग्रेस पक्षातर्फे प्रत्येकाची माफी मागता. जर कोण पयस केला, लागीं हाडपाचें काम तुम्ही करूंक जाय, लागीं हाडपाचें काम प्रताप गांवसान करूंक जाय आणि प्रत्येक मनशा कडेन वचून आमी एकदा आनी एकदा आमचो काँग्रेसचो परिवार वाडोवपाचो आमी प्रयत्न करूंक जाय. एकूच तुमचे कडेन मागता, हे फावट फक्त सभापती खातीर आनी सोनिया गांधी जे नेतृत्व आसा तिका परत एकदा विश्वास जावं दी की गोवा राज्य हो काँग्रेस राज्य आसा, म्हणून आमी एक रावन ताका परत एकदा निवडून हाडुया. आता घेऊ एक व्यावसायिक विसव.